कोथिंबीर वडी। त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, पाव कप पाणी, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून धणे जिरं पावडर, 1 टेबलस्पून तीळ, तेल आणि हिरवी पेस्ट। ह्यात मी 4 मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे। चाळणीला तेल लावून घेऊया। बोलमध्ये बेसन, तांदळाचं पीठ, तीळ, हळद, मीठ, धणे जिरं पावडर टाकून मिक्स करूया। हिरवी पेस्ट ॲड करूया। चिरलेली कोथिंबीर ॲड करूया। 1 टेबलस्पून तेल टाकून मिक्स करूया। मी कोथिंबीर दाबून 2 कप घेतलेली आहे। कपाचं प्रमाण ह्यासाठी सांगितलं आहे की कोथिंबीरीच्या जुड्या छोट्या किंवा मोठ्या असू शकतात। थोडं पाणी ॲड करून गोळा रेडी करूया। मला साधारण पाव कप पाणी लागलं आहे। पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं। पिठाचे 2 गोळे करूया। थोडंसं तेल लावून गोळा ह्याप्रमाणे वळवून घेऊया। गोळे रेडी आहेत। गोळ्यांना लांब लांब ठेवा कारण वाफवताना ते थोडेसे मोठे होतात। वाफवायला ठेवूया। पातेल्यात पाणी उकळल्यावर त्यावर वड्यांची जाळी ठेवूया। मीडियम फ्लेमवर 20 मिनिटं झाकून शिजवूया। 20 मिनिटं झालेली आहेत। वड्या छान शिजल्या आहेत। वड्या गार झाल्या आहेत, कापून घेऊया। मीडियम फ्लेमवर वड्या तळून घेऊया। तुम्ही शॅलो फ्राय ही करू शकता। वड्या कडेनी थोड्या ब्राऊन झाल्या की फ्लिप करूया आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया। खमंग आणि खुशखुशीत कोथिंबीर वडी रेडी आहे। सर्व करूया। अशाच खमंग रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।